नमस्कार, फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत। दिवाळी फराळ सिरीजमध्ये आपण मागच्या वेळी अनारसे कसे बनवायचे ते बघितले होते। आज मी तुम्हाला अगदी सहज पद्धतीने रवा लाडू कशा प्रकारे बनवायचे ते दाखवणार आहे। आणि आता आपण बघूया की आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे रवा लाडू बनवण्यासाठी। पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। रवा लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूयात। हा मी पाव किलो रवा घेतला आहे साफ करून। ही 100 ग्राम पिठी साखर घेतली आहे। 10 ते 12 वेलची आहे। चारोळी घेतली आहे 1 चमचाभर। मनुके घेतले आहे 2 चमचे मोठे आणि 100 ग्राम तूप। आपण गॅसवर पॅन तापून घेऊयात। यामध्ये मी 4 चमचे साजूक तूप घालून घेते। आपले साजूक तूप तापले गेले। आता त्यामध्ये मी रवा ऍड करून घेते। गॅस मंद आचेवर आपल्याला हा रवा आता भाजायचा आहे। रवा आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे। मंद आचेवर रवा 10 ते 15 मिनिटं परतून घ्यायचा आहे। आपल्याला जास्त पण तो परतवून नाही घ्यायचा आहे, फक्त आपला रवा फुलला पाहिजे छान। आपला रवा मस्तपैकी भाजून झालेला आहे। तुम्ही बघू शकता रवा फुलून आलाय। आता मी गॅस बंद करून घेते। एका ताटात काढून घ्या। आता मी साखर आणि तुपाचं एक मिश्रण बनवून घेणार आहे, म्हणजे आपले लाडू खुसखुशीत होतील। हे मी तूप घेतले। ह्या तुपामध्ये मी 100 ग्राम साखर घालून घेतली आहे। त्याचं असं मिश्रण बनवून घ्या। ही ट्रिक जर तुम्ही वापराल तर तुमचे लाडू खुसखुशीत असे तयार होतील। तूप आणि पिठी साखरेचं हे मिश्रण आपल्याला असं फेटून घ्यायचंय। आपण साखरेच्या पाकातील लाडू करतो ते जरा ओले असे वाटतात। अशा प्रकारे जर तुम्ही केले तर तुमचे लाडू खुसखुशीत तयार होतील, म्हणून हे मी असं फेटून घेते। आता आपण साजूक तूप आणि पिठी साखर फेटून घेतलं होतं, त्यामध्ये आपण भाजलेल्या रव्याचं मिश्रण एकत्र करून घेऊया। ही आपली उरलेली पिठी साखर आहे, ती पण मी या रव्याच्या मिश्रणामध्ये ऍड करून घेते। हे मनुके आहेत, चारोळी आणि ही वेलची पूड पण मी त्याच्यात एक करून घेते। आता हे मिश्रण आपण एकत्र करूया। याप्रमाणे आपलं मिश्रण तयार आहे। आता आपण लाडू बांधायची सुरुवात करूया। असे छोटे मोठे तुम्हाला ज्याप्रमाणे पाहिजे तुम्ही त्याप्रमाणे लाडू बांधू शकता। तुम्ही बघा आपला रवा लाडू कसा तयार होतोय। तर तुमचे लाडू वळत नसतील तर तुम्ही त्यावर गरम तुपाची धार सोडू शकता। मी पाव किलो रवा घेतला होता, त्यामध्ये आपले 12 रवा लाडू बनून तयार आहेत। तुम्ही बघू शकता लाडू कसा खुसखुशीत झालेला आहे। मी ज्याप्रमाणे रवा लाडू केले आहेत ते तोंडात विरघळणारे आणि खुसखुशीत असे रवा लाडू तयार झाले आहे। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा। दिवाळीच्या फराळाच्या आणखी रेसिपी मी अपलोड करणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राइब करून घ्या। तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।
तुम्ही बघू शकता मी 15 मिनिटाच्या आतच अनारसे तयार केले आहेत। आपले अनारसे बघा कसे मऊ आणि खुसखुशीत झाले आहे। मी दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही अनारसे बनवाल तर टेन्शन फ्री होऊन तुम्ही अनारसे बनवू शकता।